खूप माहिती आहे आपल्याकडे, किती जण इंजर्ड आहेत, किती जण बघू सर का. रात्री आमच्या खडकी पोलीस स्टेशनचे बीट पार्सल गस्तीवर होते, त्याच्यामध्ये शिंदे आणि पोलीस अवतार गस्त करत असताना खडकी बाजार करून ते चौकोडी ब्रिजकडे येत असताना तिथे ह्या चौकामध्ये त्यांना एका वाहनाने कॅश दिलेला आहे. दुर्दैवाने त्याच्यामध्ये पोलीस हवालदार होळी यांचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस शिपाई शिंदे यांच्यावर उपचार चालू असून ते रेडी हॉलमध्ये आहेत, त्यांची प्रकृती आता ठीक आहे. याच्यामध्ये आपण बघितलं की मेन हायवेवरून खाली आल्यानंतर गोखोडी अंडरपासकडे क्रॉसिंगला हा अपघात झालेला आहे. त्याच्यात रात्री अर्धा वेगाने वाहन आणि गॅस दुर्घटना पातळी दिसते. याच्यामध्ये आपण न्यायालया बाजूला रस्ते जातात त्या बाजूला सगळी तपासणी सुरू आहे, काही वाहनांचे नंबर पण पोलिसांना मिळालेले आहेत, त्याच्यातून एक्झॅक्ट टाईम आपण काढून ते वाहन निष्पन्न करायचा प्रयत्न करत आहोत. सर, यात काही कार चालक जो आहे ज्यांनी त्यांनी अपघात बघितल्यानंतर ती मदत केलेली आहे आणि हॉस्पिटलमध्ये आपल्या अंमलदारांना पाठवलेलं आहे, परंतु घटनास्थळावर वाहन चालक किंवा वाहन मिळालेलं नाही, त्याचा शोध घेतल्यानंतर मग त्याच्याबाबत सविस्तर सांगतो. सर, या प्रकरणी कुठला गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या गोष्टी? याच्यामध्ये आपण कल्पेबल होमिसाईडचा गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे. असं जे ॲडमिट झालेले कर्मचारी आहेत त्यांची सध्या प्रकृती कशी आहे? पोलीस कॉन्स्टेबल शिंदे हे ॲडमिट आहेत, त्यांची प्रकृती आता ठीक आहे, व्यवस्थित आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहे. दुसरे पोलीस कर्मचारी सुद्धा मृत्यू झालेले आहेत जे पुण्यामध्ये कार्यरत होते आणि पिंपरी चिंचवडच्या आतीमध्ये त्यांचा अपघात झाला. कोणता प्रकार आहे त्याच्या संदर्भात थोडी माहिती मिळालेली आहे, पण पिंपरी चिंचवड करून मी माहिती घेऊन आपल्याला अपडेट करतो. ओके सर, ओके.